नमस्कार. आवाज न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमाटणे येथील अनधिकृत टोल नाका त्वरित बंद करावा या मागणीसाठी तळेगाव येथील सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग सोमाटणे येथील हॉटेल एमराल्ड येथे काल दिनांक 5 एप्रिल रोजी पार पडली. या मीटिंगमध्ये सर्वानुमते हा टोल नाका बंद करण्यासाठी येत्या 10 एप्रिलला आंदोलन घेण्याचे ठरले. सदर टोलनाक्यासंदर्भात MSRDC व IRBच्या पदाधिकाऱ्यांसोबत एकदा बोलणे व्हावे याकरिता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये काल संध्याकाळी 5 वाजता सर्व पक्षाचे पदाधिकारी गेले असता जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष किशोर आवारे यांनी हा टोल नाका अनधिकृत आहे या संदर्भातील सर्व कागदपत्रे सादर केली. यावर MSRDC व IRBच्या पदाधिकाऱ्यांनी येत्या 2 दिवसात सदर टोल नाक्यासंदर्भात कागदपत्रे जमा करतो असे आश्वासन तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावंत यांच्या उपस्थितीत दिले. हा टोल नाका अनधिकृत आहे व तो इथून त्वरित हटवावा व जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत हा टोल नाका बंद ठेवावा अशी ठाम भूमिका सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांमार्फत घेण्यात आली. तसेच येत्या 10 एप्रिलला या संदर्भात आंदोलन घेण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. याप्रसंगी जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष किशोर आवारे, प्रवक्ते मिलिंद अच्युत, कार्याध्यक्ष कल्पेश भगत, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष गणेश खांडगे, शहराध्यक्ष गणेश काकडे, ज्येष्ठ नगरसेवक अरुण माने, युवक अध्यक्ष आशिष खांडगे, शिवसेना शहर प्रमुख दत्ता भेगडे, स्टेशन शहर प्रमुख देव खरटमल, मुन्ना मोरे, मनसे पुना जिल्हाध्यक्ष सचिन भांडवलकर, भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक संतोष दाभाडे, शहराध्यक्ष रवींद्र माने, माजी नगराध्यक्ष राजेंद्र जांभुळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. आज सर्वपक्षीय तळेगावातील नेत्यांच्या वतीनं किशोर भाऊ आवारे यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली एमराल्ड हॉटेल येथे सकाळी 11 वाजता सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सोमाटणे येथील टोल नाका हा अनधिकृत असून तो अधिकृत आहे का नाही याबाबत तळेगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही एक पत्र दिलं होतं MSRDCला. त्या पत्राचं उत्तर आजच मिळालं आहे. त्यानुसार आम्ही आज पोलीस स्टेशन येथे बैठक पार पडली. त्यामध्ये MSRDCचे उच्चपदस्थ अधिकारी व IRBचे उच्चपदस्थ अधिकारी व सर्व तळेगावातील राजकीय नेते उपस्थित होते. त्यानुसार असं ठरवण्यात आलं की येत्या 2 दिवसामध्ये MSRDCचे पदाधिकारी हे सदर सोमाटण्याचा टोल नाका अधिकृत आहे का अनधिकृत आहे याबाबत कागदपत्र देणार आहे. हे सर्व कागदपत्र तपासल्यानंतर सन्माननीय किशोरभाऊ आवारे यांच्या माध्यमातून सर्व पक्ष नेत्यांनी सर्व तळेगावातील सर्वसामान्य नागरिकांनी भव्य मोर्चा काढण्याचं ठरलं आहे. हे जर कागदपत्र अनधिकृतचे असतील तर हा तळेगावातील मोर्चा हा भव्य प्रमाणात निघणार म्हणजे निघणारच. आज सकाळी झालेल्या बैठकीमध्ये 10 तारखेला होणाऱ्या मोर्चा संदर्भात नियोजन करण्यात आलं होतं, पण त्या दरम्यान तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमधून या संदर्भात एक बैठक लावण्यात आली आणि त्या बैठकीनिमित्त उपस्थित सर्व सन्माननीय सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीत एक बैठक आत्ता संपन्न झाली. या बैठकीमध्ये किशोर भाऊ आवारे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर म्हणजे हा जो टोल नाका आहे हा अनधिकृत आहे या संदर्भात तुम्ही त्या पद्धत किंवा अधिकृत आहे त्या संदर्भात पत्र दाखवावं आम्हाला अशी मागणी करण्यात आली आणि त्यावर MSRDC किंवा IRBकडनं ते पत्र आम्ही तुम्हाला त्या संदर्भात तुम्हाला लेखी त्या संदर्भात देऊ उत्तर असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं आणि त्या उत्तरावर आमचं येणाऱ्या 10 तारखेच्या आंदोलनाचं भविष्य असणार आहे, भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे या 2 दिवस या उत्तराची प्रतीक्षा करण्याचं आम्ही सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे. सोमाटणे फाटा या ठिकाणचा हा बेकायदेशीर टोल नाका हटवावा म्हणून तळेगाव शहरातील सर्व राजकीय सर्व पक्षातील नेत्यांनी आज एकत्र येऊन बैठक घेतली आणि हा टोल नाका बंद करावा ह्यासाठी पोलीस स्टेशनला आणि MSRDला निवेदन देण्यात आलेलं आहे. जर ह्या 10 तारखेपर्यंत हा टोल नाका बंद झाला नाही तर 10 तारखेला मोठ्या प्रमाणावरती मोर्चाच्या स्वरूपामध्ये ह्या टोल नाक्यावरती तळेगावातील आणि ह्या मावळ तालुक्यातील नागरिक मोठ्या प्रमाणावरती जातील आणि त्या ठिकाणी जर काही अनिश्चित प्रकार घडला तर ह्याला पूर्णपणे MSRD आणि प्रशासन जबाबदार राहील. प्रशासनाला पत्र दिलं होतं हा टोल नाका अधिकृत आहे का अनधिकृत आहे या बाबतीत त्यांनी मला आज उत्तर पाठवलंय की हा टोल नाका अधिकृत आहे. त्यानंतर माननीय PI साहेबांनी आमची मीटिंग लावली की बाबा तुम्ही या इकडे आपण त्यांच्यावर बसू. त्यांनी पत्र दिलं तर आम्ही आता त्यांना म्हणलं तुम्ही मला पत्र दिलंय की हा टोल नाका अधिकृत आहे याला पुरावे काय.
तर यातला एकही पुरावा त्यांनी मला दिलेला नाहीये. पण या पत्राला आम्ही फोडून काढलंय की आमच्याकडे राजपत्र आहे. तुम्ही म्हणता राजपत्राप्रमाणे अधिकृत आहे, ते राजपत्रामध्ये हा देवरोड मध्ये दिसतं टोल नाका. त्यामुळे हा टोल नाका आमचं एकदम पत्राच्या प्रमाणे कायद्याप्रमाणे आमचं म्हणणं आहे की हा टोल नाका अनधिकृत आहे. आता त्यांनी त्यांचा बोऱ्या बिस्तरा उचलावा, एवढीच अपेक्षा त्यांनी स्वतःहून उचलावा अशी आमची अपेक्षा आहे. नाही तर 10 तारखेला मोर्चा हा होणारच. आणि कुठलंही पत्र आम्ही भारतीय राजपत्र त्यांनी चेंज करून द्यावा. आम्हाला मोर्चा होणारच, बोऱ्या बिस्तरा उचलणारच आम्ही आता 10 तारखेला. माझं एकच सांगणं आहे या संदर्भामध्ये की जर 35 किलोमीटरवरती जर टोल नाका जर नियमामध्ये राजपत्रामध्ये जर त्याचा उल्लेख जर असेल तर तो 35 किलोमीटरवरतीच व्हायला पाहिजे. तो जर 29 किलोमीटरवरती झाला तर हा टोटली बेकायदेशीर टोल नाका, म्हणजे बेकायदेशीर वसुली या ठिकाणी झालेली आहे. तर माझ्या मते यांच्यावरती फौजदारी गुन्हा का दाखल करावा ह्या संदर्भामध्ये वकिलांचं ओपिनियन घेऊन एक वेगळा विषय या ठिकाणी आपण किशोर भाऊंच्या माध्यमातून केला पाहिजे. माझ्या मते जर का ही वसुली 30 किलोमीटरवरती जर झाली असेल तर माझ्या मते यांच्यावर 100% फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो IRB वरती. आणि तशा पद्धतीचा वकिलांचं मार्गदर्शन घेऊन, चांगल्या वकिलांचं मार्गदर्शन या ठिकाणी घेऊन त्या संदर्भामध्ये पुढची स्ट्रॅटेजी या ठिकाणी ठरवली जाईल. आणि जर असं झालं तर हा निश्चितच सर्व पक्षीय विजय असेल. अधिक माहिती व बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आवाज न्यूज व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. परिपूर्ण सत्य